नमस्कार, प्रश्नोत्तरांच्या पुढच्या व्हिडिओत आपलं स्वागत आहे. पहिला प्रश्न आहे, एखाद्या सातबारावरून त्या सातबाऱ्याची वाटणी झालेली आहे का, आणि झालेली असेल तर त्या संदर्भात अधिक माहिती कशी मिळवावी. सगळ्यात पहिले आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की कोणत्याही जमिनीचा सातबारा बघून आपल्याला त्या जमिनीची आजची स्थिती काय आहे याचा अंदाज येऊ शकतो. मात्र जर आपल्याला एखाद्या मालमत्तेचा किंवा जमिनीचा इतिहास जाणून घ्यायचा असेल तर त्याच्याकरता आपल्याला त्या सातबारावर जे काही फेरफार नोंदी आहेत त्या नोंदींचा अभ्यास करायला लागतो. साहजिकच जेव्हा एखाद्या सातबाऱ्यामध्ये वाटणी झाली आहे का आणि झाली असल्यास त्याची अधिक माहिती जर आपल्याला हवी असेल तर आपण त्याचा लेटेस्ट सातबारा उतारा काढावा, आणि त्या सातबारा उताऱ्यावर आपल्याला जेवढ्या फेरफार नोंदींचे क्रमांक दिसतील त्या सगळ्या फेरफार नोंदींची प्रत सुद्धा आपण मिळवावी, आणि या सातबारा आणि त्या सातबारा करता झालेल्या सगळ्या फेरफार नोंदी याचं एकत्रित वाचन किंवा एकत्रित अभ्यास आपण केला की आपल्याला या मालमत्ते संदर्भात वाटप झालेलं आहे का, झालं असेल तर ते तोंडी वाटप आहे, कौटुंबिक व्यवस्थापन आहे का, रितसर वाटणीपत्र झालेलं आहे, त्याची माहिती मिळू शकते. आता या फेरफारावरनं जर आपल्याला अनोंदणीकृत वाटणीपत्र किंवा अनोंदणीकृत कौटुंबिक व्यवस्थापत्र याची माहिती मिळाली तर त्याची सर्टिफाईड कॉपी मिळणं हे काहीसं कठीण आहे. कारण असे कागदपत्र अनोंदणीकृत असल्यामुळे त्याची कोणत्याही प्रकारची नोंद नोंदणी कार्यालयात असणार नाही आणि आपल्याला त्याची प्रत मिळवता येणार नाही. मात्र जर आपल्याला त्या फेरफारामध्ये नोंदणीकृत वाटणीपत्र वगैरे असल्याची माहिती मिळाली तर त्या नोंदणीकृत वाटणीपत्राची प्रत आपण संबंधित नोंदणी कार्यालयातून मिळवू शकता किंवा उपलब्ध असेल तर ऑनलाईन सुद्धा डाउनलोड करू शकता. जर आपल्याला ती प्रत मिळाली तर त्या वाटणीपत्रामध्ये नक्की काय झालंय याची सविस्तर माहिती आपल्याला मिळू शकेल. मात्र जर अनोंदणीकृत कागदपत्र असतील तर ती अनोंदणीकृत कागदपत्र ज्या व्यक्तींमध्ये करण्यात आलेली आहेत आपल्याला त्यांच्याशी संपर्क झाला तर आणि तरच त्या कागदपत्रांच्या प्रती मिळू शकतील. अन्यथा अशा प्रती मिळणं हे जवळपास अशक्य आहे. पुढचा प्रश्न आहे, समजा आपण खरेदी केलेली एखादी जमीन भूसंपादनात असल्याचं निष्पन्न झालं तर काय करायचं. आता ह्याबाबत दोन मुख्य पर्याय असू शकतात. एक म्हणजे भूसंपादनात जी आपली जमीन जात आहे ती जाऊन द्यायची आणि त्या भूसंपादनाबद्दल आपल्याला जो काही मोबदला मिळेल तो घ्यायचा आणि तो विषय तिथे संपवायचा. मात्र जर आपण जमीन खरेदी करताना भूसंपादनाबद्दल आपल्याला काहीही माहिती दिली नसेल किंवा त्या बाबतीत अंधारात ठेवलं असेल तर आपण आपली फसवणूक झाली म्हणून ते खरेदी खत रद्द करण्याची आणि आपण दिलेले पैसे परत मिळण्याची मागणी सुद्धा करू शकतो. मात्र ह्या सगळ्या गोष्टींकरता आपल्या खरेदी खतामध्ये तशा अटी आणि शर्ती किंवा त्या संदर्भात विशिष्ट तरतुदी आणि तजवीज असणं अत्यंत आवश्यक आहे. समजा खरेदी खतामध्ये अशा कोणत्याही अटी आणि शर्ती नसतील किंवा खरेदी खतामध्ये मालमत्ता जैसे थे म्हणजे ॲज इट इज वेअर इट इज बेसिसवर विकलेली असेल तर आपल्याला अशा परिस्थितीत कोणतीही कायदेशीर कारवाई करणं हे जवळपास अशक्य आहे. मात्र जर आपलं खरेदी खत उत्तम प्रकारे लिहिलेलं असेल, त्यामध्ये भूसंपादनात ही जमीन आहे किंवा नाही, असल्याचं निष्पन्न झालं तर काय होईल, पैसे परत कसे मिळतील, खरेदी खत रद्द होईल का, दंडात्मक वसुली करता येईल का, या सगळ्या संदर्भात जर विशिष्ट तरतुदी केलेल्या असतील तर मात्र आपण यथायोग्य त्या दिवाणी न्यायालयात दाद मागून ते खरेदी खत रद्दसुद्धा करू शकतो
आणि आपल्याला ज्या इसमाने किंवा व्यक्तीने जमीन विकलेली आहे त्याच्याकडनं आपण त्याला दिलेल्या पैशाची वसुलीसुद्धा निश्चितपणे करू शकतो. मात्र या बाबतीत सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपलं खरेदी खत. आपलं खरेदी खत किती चांगलं किंवा किती वाईट लिहिलेलं आहे ह्याच्यावर आपल्याला अशा प्रकरणात यश किंवा अपयश येण्याची शक्यता किती आहे हे अवलंबून असेल. पुढचा प्रश्न आहे, कौटुंबिक व्यवस्थापत्र म्हणजे काय आणि ते कसं करावं. आता कौटुंबिक व्यवस्थापत्र म्हणजे हे एक प्रकारचं वाटणीपत्रच असतं. जेव्हा कोणत्याही कुटुंबाची एकत्रित किंवा वडिलोपार्जित अशी मालमत्ता असते आणि त्या मालमत्तेचं त्या सगळ्या सहहिस्सेदारांमध्ये किंवा सदस्यांमध्ये जेव्हा वाटप किंवा विभाजन किंवा वाटणी करण्यात येते त्याकरता जो दस्त किंवा करार बनवला जातो त्या करारापैकी एक म्हणजे कौटुंबिक व्यवस्थापत्र किंवा फॅमिली अरेंजमेंट. आता कायद्याने ह्या अशा फॅमिली अरेंजमेंट डीडला किंवा कौटुंबिक व्यवस्थापत्राला मान्यता आहे का, तर निश्चितपणे आहे. काही उच्च न्यायालयाच्या निकालांनुसार असं कौटुंबिक व्यवस्थापत्र किंवा फॅमिली अरेंजमेंट डीड हे नोंदणीकृत करण्याची आवश्यकता नाही, ते अनोंदणीकृत सुद्धा असू शकतं. आता हे कसं करावं, तर जरी आपल्याला अनोंदणीकृत फॅमिली अरेंजमेंट डीड किंवा कौटुंबिक व्यवस्थापत्र करण्याची मुभा किंवा परवानगी असली तरीसुद्धा भविष्यातील सगळ्या वारसांच्या हक्कांच्या सुरक्षेच्या दृष्टीने आपण कौटुंबिक व्यवस्थापत्र किंवा रितसर वाटणीपत्र हे उत्तम प्रकारे लिहून ते नोंदणीकृत करून घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आणि आपल्या भविष्याच्या दृष्टीने अत्यंत सुरक्षेचं ठरेल. सर्वसाधारणतः जेव्हा एकत्रित कुटुंबाच्या मालमत्तेचं असा निर्णय करण्यात येतो तेव्हा त्या संदर्भात नोंदणीकृत वाटणीपत्र करणं त्यामध्ये सगळ्या सदस्यांना सामील करणं हे आपल्या भविष्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आणि फायद्याचं ठरेल. कारण मागच्या प्रश्नात आपण जे बघितलं की जर आपलं कागदपत्र अनोंदणीकृत असतील तर त्याची माहिती भविष्यात मिळवणं हे जवळपास अशक्य ठरतं. त्याऐवजी जर आपले कागदपत्र नोंदणीकृत असतील तर आपल्याला भविष्यात त्याच्या सर्टिफाईड कॉपी मिळवणं हे सहज शक्य होतं. म्हणून जोपर्यंत आपल्याला शक्य आहे तोवर अनोंदणीकृत करार किंवा वाटणीपत्राऐवजी आपण नोंदणीकृत वाटणीपत्र करण्याचा निश्चितपणे विचार करावा. पुढचा प्रश्न आहे, वारस तपासामध्ये काही वारस जर वगळले असतील आणि त्या मालमत्तेची विक्री झाली असेल तर काय करता येईल. जेव्हा कोणत्याही वडिलोपार्जित किंवा एकत्रित मालमत्तेमध्ये काही वारसांना किंवा काही सहहिस्सेदारांना मुद्दामून वगळण्यात येतं आणि त्यानंतर त्या मालमत्तेची विक्री करण्यात येते, अशा परिस्थितीत ज्यांना वगळण्यात आलेलं आहे त्यांचा हक्क आणि अधिकार हा डावललेला असतो किंवा त्याची पायमल्ली झालेली असते. साहजिकपणे ह्या हक्क डावलण्याविरोधात आपल्याला कायद्याने न्यायालयात निश्चितपणे दाद मागता येते. आता ह्याच्याकरता आपल्याला त्या विक्रीची माहिती मिळवणं हे अत्यंत आवश्यक आहे. त्याकरता आपण जमिनीचे महसूल अभिलेख म्हणजे सातबारा आणि फेरफार नोंदी आणि त्याच्या अनुषंगाने त्या मालमत्तेचा जर आपण सर्च घेतला तर सातबारा, फेरफार आणि सर्च या तिन्ही गोष्टींमधनं आपल्याला त्या मालमत्तेसंदर्भात कोणते कोणते नोंदणीकृत करार करण्यात आलेले आहेत याची इत्यंभूत माहिती मिळते. नंतर आपण त्या करारांची सर्टिफाईड कॉपी जर मिळवली तर आपल्याला त्या कराराविरोधात दावा सुद्धा दाखल करता येतो. मात्र हे सगळं करत असताना आपलं प्रकरण मुदतीमध्ये दाखल होत आहे किंवा नाही हे पाहणं अत्यंत आवश्यक आहे. कोणत्याही कराराला आव्हान देण्याकरता सर्वसाधारणतः 3 वर्षाची मुदत असते.
त्यामुळे आपण ज्या कराराला आव्हान देतोय ते आपलं आव्हान मुदतीत आहे का, त्याला मुदतीची बाधा आहे का, ह्या प्रश्नांची जोवर उत्तरं मिळत नाहीत तोवर कायदेशीर कार्यवाही सुरू करू नये. कारण जर आपलं प्रकरण मुदत बाह्य असेल तर त्या प्रकरणामध्ये कितीही गुणवत्ता असली, कितीही मेरिट असलं, तरी ते प्रकरण फेटाळलंच जाणार, कारण ते मुदत बाह्य आहे. म्हणून अशा बाबतीत कायदेशीर कार्यवाही करण्यापूर्वी त्या प्रकरणाला मुदतीची बाधा येत आहे किंवा नाही याची खातरजमा करावी. जर आपलं प्रकरण मुदतीत असेल तर त्या प्रकरणाच्या एकंदर गुणवत्तेचा अभ्यास करावा आणि या दोन्ही मुद्द्यांच्या आधारे आपल्या प्रकरणात आपल्याला यश किंवा अपयश येण्याची शक्यता किती आहे याचा एक अंदाज आला की मग आणि मगच कायदेशीर कार्यवाही सुरू करावी. उगीच घाईने कायदेशीर कार्यवाही सुरू करू नये. आज आपण काही प्रश्नांची थोडक्यात उत्तरे पाहिली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते अवश्य कळवा आणि जर आपले काही प्रश्न किंवा शंका असतील तर ते आपल्या कमेंट्समध्ये अवश्य विचारा. त्याचबरोबर जर आपल्याला माझ्याकडनं सशुल्क मार्गदर्शन हवं असेल तर त्याच्याकरता आपले प्रश्न आणि कागदपत्र या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जो ईमेल ॲड्रेस दिलेला आहे तिथे अवश्य पाठवा. धन्यवाद.